सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने 27 जुलै 2023 रोजी व्यवसायाचा टप्पा 5000 कोटींवर नेला आहे, त्यामुळे ही जिल्हा बँक कोकण विभागात अव्वल ठरली आहे. तर गत आर्थिक वर्षात ठेवींचा दर 7.39% वाढल्याने ठेवींमध्ये सिंधुदुर्ग बँक महाराष्ट्र राज्यात तिसरी ठरली आहे, अशी माहिती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी दिली. सिंधुदुर्ग नगरीतील जिल्हा बँकेच्या प्रधान कार्यालयामधील अध्यक्ष दालनात शुक्रवारी दुपारी दळवी यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन करत याबाबत माहिती दिली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे, संचालक विठ्ठल देसाई, समीर सावंत, ॲडव्होकेट प्रकाश बोडस आदी उपस्थित होते. 5000 व्यवसाय टप्पा गाठण्याचं जिल्हा बँकेनं मिळवलेलं हे यश ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक, सभासद, शेतकरी यांच्या माध्यमातून मिळवलं आहे. यासाठी संचालक आणि अधिकारी कर्मचारी यांचं योगदान आहे. या सर्वांचे आपण विशेष अभिनंदन करतो, असं यावेळी दळवी यांनी सांगितलं.